कुठं आहे नाही 3 दिवस झालं फोन लावतोय, फोनच लागत नाही. आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे. बर. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे. इथं टीव्हीवरच आम्ही बघतोय, तुमचा कसलाच कॉन्टॅक्ट नाही. पण त्याला ते ही एवढं सगळे घटनाक्रम तुम्ही जरा बोलायचं तर थोडं तरी सांगायचं. नाही नाही नाही. हॅलो, नेत्यांचा आदेश होता कुणाला फोन करू नका, पण आता 41 झालं म्हणलं मला बी कर म्हणा. म्हणलं मी गेलो तालुक्यात कुणाला तर बोलू, म्हटलं का चाललंय काय नाही. बरं पहिले सांगा तालुका कसा आहे. इथं काय एकदम ओके आहे सगळे. सगळ्यांनी तुम्ही घेतलेल्या भूमिकेचं स्वागत केलं. अरे वा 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 वा, ठीक आहे ठीक आहे. आणि ऑफिसवर पण बरीच सगळी, मी काल आलो पुण्यावरनं, ऑफिसवर बऱ्यापैकी काल गर्दी, सगळी माणसं म्हणते चांगला निर्णय घेतला, बापूंना मंत्रिपदाची संधी मिळते. सगळ्या तालुक्यात बरं हीच चर्चा आहे सगळी. पण सगळ्यांना निर्णय तुमचा महत्वाचा आवडलाय. अरे वा. हॅलो, रफी भाई, आता तुम्हाला मी बोललो नाही. बरोबर. ही माणूस बोलत नाही, पण रिझल्ट इतकं करेक्ट आहे त्या माणसाचं. मला ही वर्षभर नेतृत्व लय आवडलं होतं. बरोबर बरोबर. पण आपल्याला रिस्पेक्ट बी भरपूर देत होते नाही प्रत्येक वेळेला गेल्यावर. काय आपली ओळख नाही पाळख नाही, पण त्या माणसानं आल्या तुम्ही गणपतरावच्या मतदारसंघात निवडून आलाय, काय बी अडचण सांगा, कोण म्हणतंय हो. बरोबर बरोबर. आम्ही एवढी विचित्र माणसं आहे ती. तुम्ही टाईप केले पत्र, तुम्हाला आठवतंय का बघा. होय. की गणपतरावजी देशमुख साहेब महाराष्ट्राचे लोकनेते आहेत, चळवळीतले नेते आहेत. बरोबर. माझ्या मतदारसंघातले आहेत. होय. त्यांच्या श्रद्धांजलीच्या भाषणाची मला संधी द्यावी. होय होय. आपण पत्र पाठवली नाही. अधिवेशनात आपलं भाषण करायचं होतं. बरोबर बरोबर. भाषण तुम्हाला एकदा भाषण करून दाखवलं, तुम्ही काय बोलणार साहेबावर बोलला होता. यांनी संधी सुद्धा दिली नाही मला. बरोबर. आणि ती अजित पहिल्यांदा त्यानं श्रद्धांजली वाहिली, एकदा फक्त नाव घेतलं दिलं सोडून. आणि कोल्हापूरचा कोण वारला होता त्याच्यावर अर्धा तास बोलत बसलं. बरोबर. आणि त्याच्यानंतर फडणवीस साहेब उठले श्रद्धांजलीला, त्यांनी गणपतराव देशमुख स्मारक करावं मागणी केली. होय होय, ती केली. ते बोलल्यानंतर बाळासाहेब थोरात बोलले. बरोबर. त्यांनी मागणी केली. बरोबर. मग ही पुन्हा तिसऱ्यांदा उठला, नाही गणपतरावचे आमचे असे संबंध आहेत, त्यांचे घरगुती संबंध आहेत, साहेबाचा असा आहे, त्यांच्या विरोधात आम्ही कुणाला उभाच करत नव्हतो. अरे त्यांच्या विरोधात उभा करत नव्हतो, तर 90ला तुम्हीच मला तिकीट दिलं, 95ला तुम्ही तिकीट दिलंय. बरोबर बरोबर. मग मला कशाला तिथं खिंडीत उभा केलं. बरोबर. हा बरोबर आहे. काय पण माझं भाषण आबासाहेबांच्या श्रद्धांजलीचं नियमानं माझं भाषण पाहिजे. तिघाच्या जर भाषणाची काय गरज होती, व्हायलाच पाहिजे भाषण. या तिघाला काय माहित आहे गणपतराव देशमुख कोण माणूस आहे. बरोबर बरोबर. अहो माझं पहिलं वाक्य काय होतं माहित आहे का, मी पण ज्यांचे पक्को फळा परी सहजपणाने घडले हो, जीवन त्यांना कळले हो, असे आमचे महान नेते गणपतराव देशमुख साहेब बरोबर आज आमच्यातून निघून गेले. अहो काय भाषण होतं, सभागृहाला अख्ख्या रडवलं असतं. बरोबर. सगळ्या डोळ्यात नसत्या धारा आल्या जायला राजाराम पाटलाची आपल्या अवलाद नाही. बरोबर. काय नाही, लढाई जिंकलेली आहे. बरोबर. आणि पहिलं पाऊल सुरतला लागलं. शंभूराजे देसाई बर आणि शहाजी राजाराम भोसले पाटील, मी दोघं पहिल्यांदा गेला. पहिल्यांदा एंट्री आम्हा दोघांची आहे. इथंच म्हणलो शंभूराजांना बरोबर लढाई 100% जिंकणार. बर कसं आहे, घडतंय कशासाठी, इथं उद्धव साहेबांना कुणाचा विरोध नाही. त्यांना प्रत्येक आमदार आता सुद्धा देव माणूस मानतोय. देव प्रत्येक मायासे सगळ्यांच्या मनात एवढं आदर आहे उद्धव साहेबाविषयी. बरोबर. सगळ्यांची अडचण अशी की आम्ही जगत नाही. बरोबर. 2.5 वर्षात आमच्या आमदारक्या राष्ट्रवादी नाही काँग्रेस खाते या, आणि उद्या भांडण झालं तर आम्ही राष्ट्रवादी आमचे मतदारसंघ हाणतोय. बरोबर. आम्ही मोकळं राहतोया. बरोबर. हीच भावना प्रत्येकाची झालेली आहे. काय पण आले ते का सगळे गोळा तर किती झाले टीव्हीवर, तर
आता 46 आकडा दाखवते, काल 44 सांगा. शिवसेनेची जवळ 41 झाले, ती अजून दोघं तिघं वाटव आहेत. 45 होते आली बघा. बर. आणि अपक्ष 7-8 होते आली. बर बर बर. आणि 2.5 वर्ष तुम्हाला सांगतो तुमची जबाबदारी आहे. बर. काय तालुका विकास होईल. होय ना. बघत राहा तू. ऐतिहासिक विकास आपल्या तालुक्यात होणार. इतिहासाला आपल्या नावाची नोंद घ्यावी लागणार. बरोबर. आता सुद्धा आपण भरपूर केला आहे, पण अजून बरीच कामं शिल्लक. ती बाळासाहेब ठाकरेंचं नाव द्यायचं, ती पण तसंच राहिले. 2.5 वर्ष झालं ना. फक्त काय ह्याला का पैसे आहेत का फंड आहे का आहे हो. नुसतं सांगोला उपसा सिंचन योजना ह्याला फक्त हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजना हे नाव द्या. 13-14 पत्र मुख्यमंत्री कार्यालयाला झाली. बरोबर. जयंत पाटील साहेब आहे कार्यालयाला झाली. कोणी त्याचा विचार करणार. तुम्ही परवा मुख्यमंत्री बैठकीत बी मागं बोलला ना 2 महिन्यापूर्वी. स्पष्ट बोललो ना. साहेबाला काय खर्च येतो ही झालं ना. बरं 2 महिने झालं बैठकून, आता तर निर्णय कुठं आहे. बरं त्या बैठकीत आपण बोललो, सगळे मुद्दे मांडले, साहेबांनी ऐकून घेतले, रिझल्ट कुठं आहे. आणि परवा सुद्धा आपल्याला ती एकनाथ शिंदे साहेबांनी पत्र जी मागितली ती सगळे पैसे मिळाले. आणि मुख्यमंत्री साहेबांना आपण हे जर मागितलं नगरपालिकेची आपण इमारत नवीन 12 कोटी. 12 कोटी. त्याचं काहीच नाही. त्याचं कायच नाही हो. फक्त एक तपासून अहवाल सादर करावा. तपासून अहवाल सादर कर, ते गारगेल येतंय, साहेब खाली सही मारतय. साहेबांची अशी ऑर्डर कुठं आहे, तातडीने अंमलबजावणी करावी. बरोबर. खाली उद्धव ठाकरे धुळा काढला असता आपण मतदारसंघात आतापर्यंत. बरोबर. एवढी लढाई गणपतराव देशमुख साहेबांचा ती मतदारसंघ आहे. रेकॉर्ड देशाचा रेकॉर्ड केलेला माणूस आहे. बरोबर. 11 वेळा निवडून आलेल्या माणसाच्या मतदारसंघात 40 वर्ष जोडतोय राव मी. बरोबर. मी माझं घरबार बरबाद झालं. पाटलाजी सुनासून माया बायकोला लुगडं मिळेना घालाय नीट. सोसायच किती राव, कटाळा आला सोसाय साहेब. कारण सोडायच्या मूड मध्ये मी होतो. मी मध्ये दीपकाला बोललो तर आयला हे राजीनामा देऊन रिकाम होतो राव, मला कटाळा आला ह्याचा. काय उद्योगधंदा करून जगण्याला बरं. दमलो मी, दमू किती राव. किती NSY चालवली, युवक काँग्रेस चालवली, राज्यभर. कुठला तालुका आहे राज्यात असा त्या तालुक्यात माझं भाषण नाही. सगळं तालुका पिंजून काढलं, घरदार सोडलं, नाही गाड्या काय. विठ्ठल पाटील होता साथीदार, बरोबर, अरेंज करत होता सगळं.